यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। आज आपण फ्रीज ऑर्गनायझरबद्दल बोलणार आहोत। तर आपला फ्रीज असा खूप अस्तव्यस्त झालेला असतो आणि पालेभाज्या जास्त दिवस अशा टिकत नाहीत। प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये ठेवल्या की लवकरच खराब होतात। त्यासाठी मी हे बॉक्सेस आणलेले आहेत। हे बॉक्सेस मी अमेझॉनवरून घेतलेले आहेत। छान आहेत ते। त्याच्यामध्ये हे असं नेटचं वगैरे ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये जर ते ठेवलं तर भाजी आपण ठेवल्यानंतर त्याचं पाणी खाली थांबतं, त्यामुळे भाज्या छान राहतात। हे एक मोठं बॉक्स आहे। त्याच्यामध्ये 3 बॉक्सेस असे दिलेले आहेत। ते आपण असं पण ठेवून यूज करू शकतो किंवा त्यातले छोटेसे 3 बॉक्स आहेत ते फ्रीजच्या डोअर साईडला ठेवून पण यूज करू शकतो किंवा हे असेही यूज करू शकतो। प्रकारे भाज्या आपण बॉक्समध्ये ठेवल्या तर त्या छान 15 दिवस तरी फ्रेश राहतात। तर प्रत्येक भाजी असे ट्रान्सपरंट बॉक्स असल्यामुळे आपल्याला ते फ्रीजमध्ये आपण जर ठेवलं, ऑर्गनाइज केलं अशा प्रकारे, तर ते आपल्याला समजतं सुद्धा आणि नीटनेटकं घेऊन असं ते वापरता येतं। हे बघा, अशा छान प्रकारे ह्याच्यामध्ये मी लिंबू, आले, एक ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि एक ह्याच्यामध्ये मिरची वगैरे अशी ठेवलेली आहे। एकाच बॉक्समध्ये 3 डबे असल्यामुळे जास्त सगळं काढायची गरज लागत नाही मला। एकच बॉक्स घेतलं की ते आपण यूज करू शकतो आणि अशा प्रकारे ते खूप हँडी आहे। त्याला हँडल पण आहे त्या बॉक्सला, त्यामुळे ते इझी येतं आणि हे पण बॉक्स असे छान बंद करून हे करू शकतो आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला कोणत्या डब्यामध्ये कोणती भाजी येते असे पटकन घेता येते। अशा भाज्या छानपणे बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत, त्या फ्रीजमध्ये ऑर्गनाइज करूया। हे अशा प्रकारे छान राहतात आणि आपल्याला पटकन घेता येतात। तर तुम्ही अशा प्रकारचे बॉक्सेस हवे असतील तर ते अमेझॉन किंवा मिशोवरती घेऊ शकता। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।